मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी, चिकन दम बिर्याणी बनवणार आहे। तर चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी बघा मी इथे चिकन घेतलं आहे, मोठे पीस घेतले आहेत। हे बघा, तुम्हाला जसं आवडत असतील तसे पीस तुम्ही वापर करू शकता। मी मॅरिनेट करून घेण्यासाठी इथे 1 चमचा मीठ घालून घेते, 1 चमचा लाल मिरची पावडर, मी मसाल्याचा वापर करणार आहे 1 चमचा। हा बघा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा हळद, ऑरेंज फूड कलर पाव चमचा। आवडत असेल तर वापर करा, नाही आवडत असेल तर नाही केला तरी चालेल। काश्मीरी लाल मिरचीचा वापर करा। आलं आणि हिरवी मिरचीचे पेस्ट आहे। आलं आणि हिरवी मिरची घेतली होती, 1 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या, ती 1 चमचा भरून टाकली आहे। बिर्याणी मसाला 2 चमचे दह्याचा वापर करते, मी थोडी टाकायची आपल्याला। हे बघा, मी बारीक एकदम चिरून टाकते कैचीने, कैचीचा वापर करते। पुदिन्याची पानं, लिंबूचा रस, आता कांदा जो तळून घेतला होता आपण तो पण आपल्याला असं कुस्करून टाकायचा आहे। बघा, एकदम बारीक असा करून टाकायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा, आपलं असं मॅरिनेट असं करून ना व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे। अगर तुमच्याजवळ वेळ असेल तर 2-3 तास ठेवलं फ्रीजमध्ये तरी चालेल। मी आता याला फ्रीजमध्ये 1-2 तासासाठी ठेवून देणार आहे। आता हे मी चिकन घेतलं आहे, त्याला मी स्मोक देणार आहे। तर इथे मी बघा अशी जागा करून घेते वाटी ठेवण्यासाठी, आणि ही वाटी आपल्याला इथे ठेवून घ्यायची अशी। बघा, मी कोळसे पण इथे ठेवले आहेत गरम करायला गॅसवरती। बघा, चांगले गरम झाले। आता हे बघा, कोळसे मी त्यामध्ये टाकून घेणार आहे। हे बघा, हे बघा, आणि त्यावरती हा 1 चमचा बटर घालून घेते। आणि आपल्याला पटकन असं झाकण ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित। 3 मिनिटासाठी स्मोक देऊन ठेवला होता। तर हे बघा, मी झाकण उघडून दाखवते तुम्हाला। तर आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे, हे बघा। आणि परत आपल्याला हे चिकन व्यवस्थित करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे। आता याला मी 15 मिनटं किंवा 20 मिनटं ठेवून देणार आहे। आता ही बघा, इथे मी एक कढई घेतली आहे, आणि जे आपल्याजवळ कांदा तळलेलं तेल होतं त्याच तेलाचा वापर करते आहे, आणि मसाला बनवून घेते आहे बिर्याणीसाठी। त्यामध्ये बघा, मी 1 चमचा भरून आला लसूण पेस्ट टाकणार आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। बघा, गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे। आलं लसूण पेस्ट तळाला चिकटते म्हणून अर्धा चमचा मीठ टाकते। बघा, असं ढवळून आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे। 1 मिनटं मी असं ढवळून घेणार आहे। आता हे बघा, मी यामध्ये 3 मोठे टोमॅटो चिरून घेतले होते, ते मी वापर करते आहे। ते पण आता व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे। आता मी याला 2 मिनटांना शिजवून घेणार आहे व्यवस्थित गरम होईपर्यंत। आता बघा, आपला टोमॅटो एकदम शिजला आहे, हे बघा मेल्ट झाला एकदम। तर त्यामध्ये आता मी मसाले घालून घेते। पाव चमचा हळद घालून घेते, पाव चमचा जिरा पावडर, 1 चिमटी धना पावडर, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, पाव चमचा गरम मसाला घरगुती आहे हा, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडासा बघा भाजला होता कांदा तो घालून घेते। आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा,
हा साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण बनवत आहोत. हा मसाला तयार झाला आहे बिर्याणीचा. तुम्ही इथे उतरून घेते खाली. आता एक दुसरं पॅन घेतलं आहे, त्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालून घेणार आहे. बघा हे चिकन आहे ना, आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघा तेलामध्ये मी असं फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. सर्व पीस असे मीडियम गॅसवरती मी फ्राय करून घेणार आहे. आता आपलं हे बघा चिकन परतून घ्यायचं आहे आपल्याला पीस. एका साईडून भाजलेले आहेत आपले. स्लो गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला परत याला 10 मिनटं शिजून घ्यायचं आहे. असं करून आपल्याला 20 मिनटं याला शिजून घ्यायचं आहे एकदम स्लो गॅसवरती. म्हणजे चिकन शिजलं पाहिजे, पोळी मोठ्या आहेत ना म्हणून. तर मी हे बघा झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवरती परत त्याला 10 मिनिट. अर्धा किलो तांदूळ घेतले होते आणि अर्धा तास भिजवून ठेवले आहे. ते बघा बासमती तांदूळ घेतला आहे मी. तुम्ही कोणत्या पण तांदळाचा वापर करू शकता. मध्ये मी हा बघा बिर्याणी मसाला हे अर्धा चमचा टाकून घेणार आहे. खडे मसाल्याचा वापर करत नाही आहे मी. तुम्हाला पाहिजे असतील तर खडे मसाले वापरू शकता. हे बघा अर्धा चमचा घालून घेते. कोथिंबीर घालून घेते. एक हिरवी मिरची, पुदिना आणि 1 चमचा मीठ. रस घालून घेते आहे बघा. आता हे बघा तांदूळ घालून घेते. तांदळाला फक्त आपल्याला 75% शिजून घ्यायचे आहे. हे बघा आता हे आपलं चिकन व्यवस्थित फ्राय झालं आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा आपला भात तयार झाला आहे शिजून. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही आपल्याला. हे बघा आता आपण हा चिकन जो मसाला बनवून ठेवला होता, ग्रेव्ही बनवली होती बिर्याणीची, त्यामध्ये चिकनचे पीस घालून घ्यायचे आहेत. हे बघा हे बघा हा एकदम छोट्या चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा झाली की मी गॅस बंद करून घेणार आहे. हे बघा 2 मिनटं झाली आहेत. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. कुकर घेतला आहे आणि तळाला हे बघा मी तूप लावून घेणार आहे. तूप आपल्याला सर्व ठिकाणी लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे तळाला बिर्याणी चिकटणार नाही. हे बघा बघा भाताची लेयर घालून घेते. मी भाताची लेयर लावून घेतली आहे. आता त्यावरती आपण चिकनचे पीस ठेवून घेऊया. ग्रेव्ही जास्त नाही ठेवणार आहे. हे बघा पुदिना घालून घेते. आणि मसाला घालून घेणार आहे. 1 चिमटी मीठ घालून घेते. कमी झालं असेल तर आपल्याला लागतं. तुम्हाला लागत असेल मिठाचा वापर करायचा असेल तर करा, नाही केला तरी चालेल. थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. मग थोडंच वापर करते. जेल आहे माझ्याजवळ, त्याचा वापर करून घेणार आहे. चमचा घालून घ्यायचा आहे आपल्याला. आता परत भाताची लेयर लावून घेणार आहे. बघू शकता तुम्ही हा कुकरमध्ये बनवला आहे, त्यामुळे कुकर थोडा छोटा पडला आहे. तर पूर्ण मी वरपर्यंत भरून घेतला आहे. आता त्यावरती मी परत पुदिना, बिर्याणी मसाला, थोडं मीठ, तूप घालून घेते.
केवढा जेल, हे बघा फॉईल पेपर लावून बंद करणार आहे, ठेवून घेणार आहे आणि एकदम स्लो गॅसवर ठेवायचं आहे. याला मी झाकण लावून घेते. आता याला रिंग लावत नाही आहे, असंच झाकण लावून घेते कारण मी त्याला ना फॉईल लावून पॅक केलं आहे तर आवाज जाणार नाही बाहेर आहे. हे बघा आता मी याला 15 मिनटं वाफ लावून घेणार आहे. थोडं 5 मिनटं मी याला फास्ट गॅसवरती ठेवते आहे, नंतर तवा ठेवणार. मी कुकर खाली उतरून घेते आहे. हे बघा त्यावर तवा ठेवून घेणार आहे आणि गॅस मिडियम करणार आहे आणि याला आता हे बघा 20 मिनटं झाली आहेत आणि मी बिर्याणी तुम्हाला खोलून दाखवते. एका साईडून आपण बघूया. हे बघा खूप असं भात वरती आला आहे बिर्याणीचा जो आहे तो. हे बघा बघू शकता तुम्ही, साईडून असं वरती करून मी दाखवते. हा बघा एक पीस, हा बघा आपली मस्तपैकी अशी चिकन बिर्याणी तयार झाली आहे. हे बघा मी तुम्हाला प्लेटिंग करून पण दाखवते. कंटिन्यू ती सेटिंगच्या पाठीच असते, कॅमेरा चालू आहे. आता तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी टिक्का दम बिर्याणी तयार झाली आहे आणि बिर्याणी खूपच छान बनते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अगर नवीन रेसिपी पाहिजे असतील कमेंट करून मला बोलू शकता तुम्ही की ही रेसिपी काही दाखवा, तर मी तुम्हाला जरूर दाखवेन आणि नक्की दाखवेन. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मराठी माणसाला सपोर्ट करा.